ओळखा पाहू आम्ही कोण. हा आहे इंद्रजित आणि ही आहे सावनी. आणि आज आम्ही आहोत औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर मध्ये. आणि आपण आज काय करणार आहोत? काय करतो आपण दोघं एकत्र काय करतो? खातो. आम्ही खाणार आहोत आणि भरपूर ठिकाणं एक्सप्लोर करणार आहोत. कारण ते खाण्यासाठी इतकं काय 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 आहे, पण ते सोडल्यास आपल्याकडे गंमत आहे. एक गंमत आहे जी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेल. सो स्टे ट्यून. चला. गायत्री चाट भंडार, जे अगदी सिटी सेंटरला आहे, म्हणजे गुलमंडीमध्ये. ही एक 40-50 वर्ष जागा का 45 टू बी प्रिसाइज इतकी जुनी जागा आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा आलो तेव्हा नुकतंच उघडलेलं आणि अगदी फ्रेश बनवलेल्या कचोरी, मूग भजी आणि समोसे काढले गेलेले. आणि ते असे आम्ही वाट बघत होतो की सगळं कधी येतं. आणि मग त्यांनी सगळ्यात चटणी भरून आम्हाला हे आमचा नाश्ता इथे आलेला आहे. बस मग मी समोसाच हे घेतो. खाल्ला म्हणजे गरम आहे, क्रंची आहे. समजा रेट करायचं असेल तर पहिलं, दुसरं, तिसरं काय करशील? फर्स्ट कचोरी, सेकंड समोसा, थर्ड भजी. फर्स्ट समोसा, सेकंड कचोरी, थर्ड भजी. तुम्ही इकडे या आणि आलात की रेट करा आणि आम्हाला सांगा. त्यानंतर आम्ही भेटलो हर्षवर्धनला, ऑल्सो नोन ॲज औरंगाबाद फूड एक्सप्लोरर. त्याने एक्सपर्टरित्या आमच्यासाठी कुठे काय खायचं हे सगळं क्युरेट केलं होतं. सो आता आम्ही आलोय औरंगाबाद मधल्याच उत्तम मिठाईवाल्याकडे, जिथे एक खूप फेमस डिश आहे ती म्हणजे इमरती, जी आम्ही आता इथे ट्राय करणार आहोत. तर बेसिकली इमरती आणि जिलेबीमध्ये काय फरक असतो? सो बेसिक फरक तर रंगामध्ये असतो की इमरती असते ती केशरी, डार्क केशरी रंगाची असते, वेराज जिलेबी थोडी पिवळट रंगाची असते. आणि दुसरा मेन फरक आहे की इमरती उडदाच्या डाळीपासून बनवतात, जिलेबी मैद्यापासून बनवतात. आणि हे डिझाईन म्हणजे असं क्रशचं नाव लिहिल्यावर ते खोडायला आपण असं गोल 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 करतो ना, तसं ते गोल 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 वाला डिझाईन आहे. हिअर वी हॅव इट इमरती. खाऊन बघ. मला जिलेबीपेक्षा जास्त क्रंची वाटली, कमी गोड आहे म्हणून छान आहे. लाईक द राईट अमाऊंट ऑफ गोड. आणि गरम आहे. So where is it? उत्तम. And how is it? उत्तम. And here we go to our next spot. दोनशे वर्ष जुनं दुकान आहे अप्पा हलवाई. आणि 200 वर्ष फक्त, आणि त्यांची 8वी पिढी आहे. 8वी पिढी. आणि फक्त खवा आणि साखर एवढ्याच इन्ग्रेडियंट्सवर हा पेढा बनतो. 200 वर्ष जुनी रेसिपी आहे. सो लेट्स ट्राय. मस्त टेक्स्चर आहे, प्रेम टेक्स्चर आहे सिरियसली. आणि म्हणजे ऍक्च्युली मेल्ट होतं हे तोंडात. टू गुड. इट इज फिलिंग अस, इट्स कंटेंट, शिअर सुख. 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 चारची वेळ ही चहाची वेळ असते आणि आम्ही तेच साध्य करायला इकडे आलोय. तुझा चहा या विषयावरती काय मत आहे? मी खूप जास्ती ट्रोल होणार आहे कमेंट सेक्शनमध्ये, मला माहिती आहे याच्यामुळे. बट मी चहा नाही पीत. पण मी औरंगाबादमध्ये आल्या क्षणापासून मला इतक्या लोकांनी हे रेकमेंड केलं की बरकतचा चहा, बरकतचा चहा. सो आय हॅड टू मेक एन एक्सेप्शन. सो आता आम्ही आलो इकडे बरकतचा चहा प्यायला. बरं का? नाही. तर तो असा मोठ्या पातेल्यांमध्ये बनतोय कंटिन्युअसली चहा. खूप भारी आहे. एक्झॅक्टली. आणि अशी याची टेस्ट कशी? वेगळीच, आय डोंट नो, चॉकलेटी टाईप टेस्ट आहे. कारण दूध सतत ते उकळलं जात आहे, त्यामुळे तो दुधाचा पूर्ण अर्क ह्याच्यात आहे. आणि खूप खूप सुंदर आहे. आणि गोड आहे चहा, त्यामुळे मला खूप जास्त आवडतोय. हा गोड आहे, पण याच्यामध्ये चहाची चव पण तेवढीच आहे. टू गुड. आणि हे कसा बरा होण्यासाठी एक अजून एक घेणार आहे मी. हा
सारी खादाडी केली आहे, पण अर्थात तुम्हाला माहिती आहे तसं पॅन्डेमिक आहे आणि बऱ्याच गोष्टी अजून चालू झाल्या नाही आहेत किंवा तिथे बसायला अलाउड नाही आहेत. त्यामुळे आम्ही एक निंजा टेक्निक शोधून काढली. ती काय आहे? तर गंमत अशी झाली की आमचा औरंगाबादमधला मित्र संकेत याच्या आईने एवढ्या सगळ्या गोष्टी बनवल्यात. सो सगळ्यात पहिले थँक्यू श्रद्धा काकू. ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी घरगुती पद्धतीने सगळ्या अशा काय नाही, मी फार बोलणार नाही आहे. मी वाट बघतो की कधी एकदा खायला सुरू करतोय. आपल्याकडे तर 2 किंवा 3 प्रकार येतील याच्यामध्ये. एक मराठवाडा आणि हैदराबादी आणि औरंगाबादी मिक्स कुझिन म्हटल्यावर ते दखनी कुझिनमध्ये आणि एक मोगलाई. सगळ्यात पहिले आम्ही म्हणजे प्लेटा अशा आमच्या लपवलेल्याच आहेत. सो आम्हाला जरा आमची शस्त्र काढू द्यात. गोइंग डाऊन फॉर झिरका. हो, क्या बात आहे. सो बऱ्यापैकी तिखट आहे आणि पण ते फक्त तिखट नाही, त्याच्यात वेगवेगळे असे फ्लेवर्स पण आहेत असे. नेक्स्ट अप इज शेंगोळा, राईट? हे ज्वारीचं पीठ अच्छा. आणि थोडंसं किंचितचं बेसन आणि गव्हाचं पीठ पोळीचं हे मिक्स करून हे भारी झालं. फारच हेल्दी आहे म्हणजे हे. वरण बट्टी, राईट? नॉट बाटी. बट्टी. मला असं जरा असं झालं की आता हे कधी पटकन संपवतो आणि दुसरीकडे असं नवीन काहीतरी ट्राय करतो. क्या बात आहे. सो हा होता मराठवाड्याचा प्रकार. हो मराठी. नाव आपण कुठे जातो? मोगलाई. मोगलाई. येस. क्या बात आहे. याला म्हणतात नान. याला म्हणतात नान. जे काही टँगी आहे. क्या बात आहे. मला याचा टँगी फ्लेवर फार आवडला आहे. आणि हिअर बिर्याणी. मला थोडंसं तिखट होतं. मला ऑनेस्टली बिर्याणी इतकी तिखट नाही वाटली. भरपूर तिखट खाऊन झालंय आणि काकू तर इतक्या हसत होत्या ना आम्हाला तिखट खाताना बघून. ते काकू प्रॉपर मजा घेते. खाऊन दाखव. सो हा एक खूप हार्डकोर मुघलाई पदार्थ असं आहे मला असं वाटतं. हैदराबादकडे डबल का मीठा डबल का मीठा. अच्छा, हेच का ते? आणि याला इथे आपण शाही तुकडा म्हणतो. शाही तुकडा. हां, सो हे आम्ही खाणार आहोत. म्हणजे हे आमचा टेस्ट करून झालं, तुम्ही बघितलं आहे. आणि तुमच्या गावात सुद्धा आम्हाला कधीतरी बोलवा असं काहीतरी खायला. टाका कमेंट सेक्शनमध्ये आमंत्रण. आमच्या इथे श्री कृपेकरून तुम्हाला जेवायला बोलवलेलं आहे, तर इलाज न बाळगता अगत्य येण्याचं करावे, हो की नाही? आज ह्यांना मी खूप खाऊ घातलंय. येस. आणि जितकं कमाल याचं फूड होतं तितकंच कमाल हे कोलॅबोरेशन होतं, ज्याच्यामध्ये जोडी ऑफ संकेतचं, हिज हॉस्टेल औरंगाबाद आणि औरंगाबाद फूड एक्सप्लोरर यांनी आम्हाला खूप कमाल मजा करू दिली. सो हा एक्सपिरियन्स आम्हाला जितका आवडला तितका तुम्हालाच आवडला का तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, औरंगाबादमध्ये राहणारे किंवा न राहणारे सगळ्यांपर्यंत. आणि मेन म्हणजे भारतीय टुरिंग पार्टीला सबस्क्राईब करा, कारण फुकट आहे.